नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ओल्या बोंबलाचा झटपट असा रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे। तर त्यासाठी इथे मी बोंबील आणलेले आहेत। बोंबील आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत। तर त्याच्यातल्या अर्ध्या बोंबलाचा मी रस्सा करणार आहे। तर साफ करून आपल्याला त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। तर बोंबील बघा इथे मी साफ करून छोटे तुकडे तयार करून कापून घेतलेले आहेत। आता त्यासाठी लागणारा मसाला बघूयात। तर इथे मी कोथिंबीर, एक कांदा घेतला आहे छोटा, आलं, मिरची, 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो घेतलेला आहे। आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे। पाण्याचा वगैरे वापर नाही करायचा आहे। तर इथे मी एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे। हे बघा इथे तयार झालेला आहे आपला मसाला। त्यानंतर कढई तापत ठेवली आहे। कढई तापल्यानंतर तेल घालून घेऊयात। तेल आपलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे आणि हिंग थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला जी ग्रेव्ही तयार करून घेतले जो मसाला तो घालून घ्यायचा आहे आणि आपला मसाला जो आहे तो तेलामध्ये 1-1.5 मिनिट परतून घ्यायचा आहे। चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे आहेत। तर इथे आपण आता लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालून घेऊयात आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं। कधी कधी काय होतं आपल्या जेवणाचा कंटाळा येतो, मच्छीच्या वाराला सुद्धा रोज तीच मच्छी खाऊन पण कंटाळा येतो त्याच पद्धतीने। तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हा बोंबलाचा रस्सा करून बघा, खूप छान लागतो आणि इतका टेस्टी लागतो ना की तुम्ही नेहमी तोच रस्सा करून खाल। त्यानंतर ग्रेव्ही चांगली मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे। पाणी जे आहे ते आपल्याला घट्ट पातळ जसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे। तर ग्रेव्ही आपली थोडी घट्ट आहे त्यामुळे मी अजून त्याच्यामध्ये थोडं पाणी घातले। एकूण मी 1.5 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला कांदा, टोमॅटो वगैरे चांगलं शिजला गेला पाहिजे। तर आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून पाणी घालून ठेवायचं आहे वरती 2 मिनिटासाठी। तर आता इथे आपण चेक करूया, 2 मिनिटं झालेली आहेत। आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे। तर त्याच्यामध्ये आपल्याला आता आपले बोंबील घालून घ्यायचे आहेत। आपले बोंबील कुस्करत वगैरे काही नाही, मस्त रस्सा होतो हा। तर बोंबील घालून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये कोकम घालून घ्यायचं आहे। कोकम जो आहे तो कमी घालायचा कारण आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घेतला आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे। मीठ वगैरे घातलं आहे ते लागण्यासाठी पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे। 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे मीठ, कोकम वगैरे चांगलं लागलं जातं आपल्या बोंबलाला। तर आता बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा आपला हा बोंबलाचा रस्सा तयार झालेला आहे। तुम्ही अशा पद्धतीने रस्सा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल याची पूर्ण खात्री आहे आणि पटकन होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही। तर इथे मी बोंबलाचा रस्सा प्लेटमध्ये काढून दाखवला आहे।